не гледай чумо, като право слабо на мене га раздал сиво. मेरा नाम काथवारा है, मेरे दो भाई और एक बहन है। गलत आदमी को बुलाया है। He's smarter than I thought। कहाँ जाएगा? तब चलेंगे। ऐसे आदमी को छेड़ना नहीं चाहिए और छेड़ो तो मार दो। थाम ना जरा। यांना कुठे लागलं वगैरे नाही ना? किती थरथरतात। मी काहीतरी पहिला घेऊन येते गरम। एक मिनिट, तुम्हाला कळत नाही का? हा किती प्रश्न, त्याची अवस्था बघा। आम्हाला त्याला त्याच्या रूम मध्ये घेऊन जाऊ दे, प्लीज। शांत राहणी जरा बेबी, डोंट वरी, कम ये इकडे। सावकाश सावकाश सावकाश, येणार येणार येणार। मी अक्षयना फोन करून कळवतो श्रेयस घरी आलेत म्हणून, काळजीत असतील ते। इथे बसा आता। हा है ना, आता कसं वाटतंय तुला? आपण तुझ्याच रूम मध्ये आहोत, हो की नाही? भूक लागली आम्ही ना तुझ्यासाठी गरम गरम खिचडी घेऊन येतो, तुला आवडते की नाही? मग ती खाल्ली की तुला छान वाटेल आणि मग छान झोपही लागेल। आम्ही घेऊन येऊ खिचडी। हा इथून कुठे जाणार नाही ना आम्हाला सोडून? हा आम्ही आम्ही पटकन येतोय परत। हा इथेच बसून राहायचं, मम्माची वाट बघायची। ओके गुड बॉय। आम्ही पटकन आलो। थंडी नाही वाजत आहे मला। पकडायचा माझा, प्लीज ऐकलं, मी डोक्यात जायचं नाही। हा माझं खाऊन झालं ना की आम्ही सांगतो तुला, तुझा तुझी कामं कर। गुड बॉय। आता गरम गरम खिचडी खायची आपण, हो की नाही? हा करा हा करा करा। कशी आहे? आराध्या, आराध्या घे ना। पसलात ना तुम्ही, पसलात ना। अहो आराध्या नाहीच आहे इथे, मंदिरात भेटली नाही का ती आपल्याला? या हो फसलोच आम्ही, पण ती परत नाही आली। नाही ती आता इकडे राहत नाही, ती ती कामासाठी कुठेतरी तिकडे राहते, म्हणून मी तिला शोधायला गेलो मंदिरातून बाहेर। मंदिराच्या बाहेर म्हणजे कुठे गेला होतास तू? अहो काय झालं, ती मला मंदिरात दिसली, मग तिच्या मागे मागे मी मंदिरात बाहेर गेलो। मी तिचा खूप पाठलाग केला, तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती आलीच नाही। ती ती रुसली आहे ना माझ्यावर, ती म्हणून ती आली नसणार। मी खूप वाट पाहिली तिची, पण ती नाही आली। अच्छा आराध्या सापडली नाही तुला? नाही, ती तुला इथे नाही घेऊन आली। मग तुला घरी कोणी आणून सोडला? काय झालं, मी तिला शोधत होतो, मी तिची एका ठिकाणी थांबून वाट बघितली तर ती आली नाही। मग मी तिला अजून शोधलं, मी खूप शोधलं, आणि तिला शोधता शोधता मी एका घराजवळ गेलो तर तिकडे एक आजी होते।
त्या आजी खूप चांगल्या होत्या, आपल्या आजी सारख्याच होत्या, एकदम गोड होत्या त्या. त्या मला म्हणाल्या की आराध्य तर कामावर गेली आहे. मग मला भूक लागली होती ना, तेव्हा खूप भूक लागली होती, तर त्यांनी मला खायला दिलं बसवून छान, आणि त्यांनी मला रिक्षातून इथे सोडलं घरी. कोणाची आजी? आराध्याची आजी. आराध्याची आजी? आराध्य. मला ना तुम्ही तिकडे घेऊन चला, म्हणजे आपण आराध्याला पण भेटू आणि त्या आजींना पण भेटू, आपण सगळे जाऊया घरातले, मजा येईल. चालेल, तुला आवडली ना आजी, आपण जाऊ. हा पण आपण कधी जायचं माहितीये का? तू हे सगळं औषध वगैरे घेतलंस, नीट झोपलास की मग आपण जायचं. ठीक आहे, आता आम्ही ना आम्ही येतो पटकन. तू आता औषध घेऊन झोपायचं असेल? नाही नाही थांबा, मी तुमच्या मांडीवर झोपणार. अरे हो, मी मांडीवरच झोपणार. बर, ये सावकाश सावकाश. हा बेटा, हे कड कोणाचं? आराध्याचं. नाही बेटा, आराध्याचं नसणार, ती कुठे असं कड घालते, नाही का? हा मलाही आश्चर्य वाटलं, मला पण तसंच वाटलं की तिने हे असं कड का घातलंय. म्हणून मी त्या आजीना पण विचारलं की तिने असा अख्खा वेगळा वेश केला होता. मी त्या आजीनं विचारलं की आराध्याने असा वेश का केलाय, म्हणजे ते तर नवीन ठिकाणी जिथे काम करायला जाते तिथे असा वेश लागतो का, पण त्यांना माहित नव्हतं काहीच. अच्छा, ही जी आराध्या आहे कशी दिसते रे? तिने ना एक वेणी घातली होती, ती शाळेत छोट्या मुली घालतात ना तशी वेणी घातली होती, आणि ती रिबिन बांधली होती त्याला, आणि एकदम असं नॉर्मल नॉर्मल ड्रेस होता, पण गॉगल होता इकडे असं मागे, आणि तिची भाषा पण मम्मा वेगळीच, अशी टिचक्या वाजून बोलत होती. हे डोकं नको खाऊ असं बोलत होती ती, काहीतरी वेगळंच. मला माहितीये ती हे सगळं का करते, ती रागवली ना माझ्यावर, म्हणून ती असे वेगवेगळे वेश करून माझ्या समोर येते. म्हणजे मी तिला ओळखायलाच नको, पण मी हुशार आहे ना, मी ओळखलं तिला, आणि ती कुठला पण वेश बदलून आली ना तरी मी ओळखणारच तिला. म्हणून मी तिला ओळखून तिचा पाठलाग करत करत तिच्या मागे गेलो, आणि तेव्हा हे कड मला सापडलं. बघू कड आम्हाला. माझ्या आराध्याचं कड आहे, ते देणार नाही मी कोणालाही. ऑफकोर्स ऑफकोर्स, सॉरी बेटा सॉरी, आम्हाला नको. तुम्हाला देईन, तुम्हाला देईन, पण तुम्ही जर मला आराध्याला भेटायला घेऊन गेलात तर देईन, प्रॉमिस. दंडी, आम्ही तुला आराध्याकडे घेऊन जाणार, पण त्यासाठी आधी मम्माच ऐकायचं. तू पूर्ण बरा झालास ना की मग मम्मा तुला घेऊन जाणार. मग आता पूर्ण बरं होण्यासाठी काय करायचं? नीट वेळेवर सगळी औषधं घ्यायची, आराम करायचा. ओके ना? आता श्रेयसची औषध कुठे आहेत? तिकडे. ती पटकन घ्यायला पाहिजे की नाही आपल्याला? चला कप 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 कप. अमृता ये. बस बस आ करा. सावकाश सावकाश सावकाश. हा गुड बॉय. आता जो जो करायची, चला पायवर करा पायवर करा. कमॉन, आता जो जो करायची ना आपल्याला. कमॉन ये सावकाश. डोळे बंद करा. कमॉन, गुड नाईट. अक्षय कुठे सापडला? बराय ना तो? नका काळजी करू, यशोधरा त्याला घेऊन आले, वरती खोलीतच घेऊन गेले.
अरे आला तुम्ही काय ग बाई? श्रेयस जेवला का? होय, चार घास खाल्ले. आहे थोडा शांत आहे आता. नाही माझच चुकलो, त्याला देवळात न्यायला नकोच होतात तुम्ही. आता एवढ्यात ना त्याला कुठे बाहेर न्यायचं नाही. आपल्याला किती जरी वाटलं ना तो लवकर बरा व्हावा, त्याची मनस्थिती नाही अजून बाहेर नेण्यासारखी. अजून त्याला वेळ लागेल बरं व्हायला, आणि तो वेळ आपण त्याला द्यायलाच हवा. आता घरात लग्नाचं वातावरण होईल, कदाचित त्यामुळे त्याला बरं वाटेल. कुणाचं लग्न आई? अग असं काय करतेस? अक्षय आणि श्रावणीच. ओ माय गॉड, आय एम सो सॉरी. अगं आई, श्रेयसच्या काळजीत ना विसरलोच आम्ही की आज गुरुजी येणार होते. झालं, काढला मुहूर्त? हो काढला ना मुहूर्त. हो, आजपासून 10 दिवसांनंतरची डेट फिक्स केली. जरा घाई होईल आपली, पण करूया मॅनेज. पुढच्या 10 दिवसात लग्नाचा मुहूर्त? रबिश, गुरुजीने एवढं सांगून सुद्धा. आणि हा संजय, हा काय करत होता? एक काम धड करता येत नाही याला. युसलेस. मला या निमित्तानं घरातलं वातावरण बरस निवळेल. काय यशोधरा? अरविंद, आय कांट टेल यू किती आनंद झालाय आम्हाला. आई, इतक्या महिन्यांनी एक छान बातमी बघ. अक्षय बेटा, कॉंग्रॅच्युलेशन्स. आय एम सो हॅपी. श्रावणी, कॉंग्रॅच्युलेशन्स. अगं अगं, मुलींनी पाया नाही पडायचं. यु नो व्हॉट श्रावणी, आमची दोन्ही मुलं ना आमच्या हृदयात राहतात. तेव्हा त्यांच्या अर्धांगिनी सुद्धा आमच्या हृदयातच राहतात. अनफॉर्च्युनेटली तुझ्या बहिणीला आमची माया कळली नाही ग. पण आता आम्ही दोघींची माया तुलाच देणार आहोत. आय एम सो हॅपी फॉर यू डार्लिंग. Happy. Can't tell you. Congratulations. Congratulations. अक्षय, अरे आता लवकरच 2-4 हात होणार. आता उत्साह येईल सगळ्यांच्या, सगळं चांगलं होईल. चला, म्हणजे आता फायनली या घरात शुभकार्य होणार आहे. देवीचा संकेत म्हणायचा. खरंय, हो अगदी खरंय. हो ना, शुभ संकेतच आहे. आता आम्हाला पण ऑफिस मधली कामं पटपट आवरायला हवी, म्हणजे लग्नासाठी भरपूर वेळ देता येईल आम्हाला. संजय, तुझी मदत लागणारच नेहमीप्रमाणे. हा, आता सुद्धा आम्हाला काही महत्वाच्या गोष्टी तुझ्याबरोबर डिस्कस करायच्या आहेत ऑफिसच्या. सर, जरा सर. कामाचं डिस्कशन म्हणजे संजय आज मार खातोय. व्हेरी हॅपी. होणार आहे सुनबाई. संजय डार्लिंग, कम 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 कम. हो, ताई. व्हॉट ताई? हा, व्हॉट ताई? काय काय प्रॉब्लेम? काय एक काम का नाही धड करू शकत तू?
कशासाठी तुला इथे थांबवलं होतं का आम्ही आमच्या बरोबर घेऊन गेलो आम्ही? कारण अपेक्षित होतं की तू गुरुजींशी बोलशील, त्यांना कन्व्हिन्स करशील आणि कसंही करून लग्न 6 महिने लांबवशील. पण एवढं छोटं काम तुला जमलं नाही रिअली? तर कसं दिसतं राहायचं आम्ही हे? ताई ताई तू माझं काही ऐकून घेणार नाही होत आम्ही, काहीही नाही. तुझी कुठलीही सबब आम्ही ऐकून घेणार नाही आहोत. अरे 10 दिवसावर लग्न मॅनेज केलंयस तू आता, तुझ्यामुळेच झालंय हे. येस यू आर गिल्टी ऑफ दिस. आता हे सगळं आम्ही कसं निस्तरणार आहोत 10 दिवसात? इकडे तो अक्षय श्रावणीच्या प्रेमात फार वेडा झाला. आराध्या प्रकरणात आमची पोलिसात तक्रार केली होती त्याने. उद्या त्या श्रावणीला काही झालं तर काय करेल कोणास? अख्खं घर डोक्यावर घे. त्या श्रावणीला धक्का न लागता हे लग्न मोडायला हवं. गॉड कसं करणार होत आम्ही? ताई सो सॉरी ताई, पण ते गुरुजी जे आले होते ना ते आपले गुरुजी नव्हतेच. म्हणजे? म्हणजे ते गुरुजी सरिता आणि मनोहर यांचे होते. व्हाट? हो सरिता त्यांचं अगं ताई, त्यांचे गुरुजी होते म्हणून मला मॅनेज करता आलं नाही आणि हे मला ऐनवेळीच कळालं. हो नाहीतर काय करणार होतास तरी? अरे कोणाचे गुरुजी असतील, कसंही करून मॅनेज करायचं होतं ना. धमकी द्यायची होती, प्रेमाने बोलायचं होतं, ब्राइब करायचं होतं, काहीतरी. पण नाही, अशा वेळेला तुझं डोकंच चालत नाही. तर आम्हालाच काहीतरी करावं लागणार आहे आणि त्यात ते कड्याचं कोड. कड्याचं कोड? कुठलं कड? अरे ते श्रेयसने दाखवलं, त्याचं म्हणणं आहे नाही काही नाही ते आम्ही जरा श्रेयसकडे जातो, हे कसं मॅनेज करायचं त्याचाही विचार करतोय. नाही आम्ही विचार करतोच आहे, जरा जमलं तर तुम्ही पण करा, कारण तुमच्यामुळेच घडलंय हे. तुम्ही जर नीट लक्ष दिलं असतं तर आय वुड हॅव बीन स्पेअर्ड ऑफ दिस, इजंट इट? संजय रिअली स्टॉप ट्राइंग माय पेशन्स. हा रिअली काय करायचं काय करायचं? मम्मा काय रे? मम्मा उद्या आपण परत देवळात जाऊया ना. उद्या परत देवळात जाऊया ना आपण. का रे बेटा? अहो असं काय करता मम्मा, आराध्या तिथेच आहे ना. मी उद्या तिच्याशी परत लपाछुपी करीन आणि तिला उद्या शोधूनच दाखवीन. मी तिला शोधीन आणि घरी घेऊन येईन परत. चालेल जाऊया. हो हो जाऊया ना, उद्या जाऊया. पण आता खूप उशीर झालाय की नाही, आता नीट झोपायचं. मग मी प्रॉमिस करते मी घेऊन जाणार. पण नक्की जाणार ना? ऑफकोर्स बेटा ऑफकोर्स. हा पण आता गुड बॉय सारखं झोपायचं. ओके कम ऑन. शाबाश शाबाश. काय प्रकार काही कळत नाही. नक्की श्रेयसला कोण दिसलं असे? आणि तो असं का म्हणतोय की आराध्या देवळात आहे वेश बदलून? नक्की कुणाला पाहिलं त्याने? ज्या म्हातारीने श्रेयसला इथे आणून सोडलं कोण असेल ती? अँड आय डोंट अंडरस्टँड, तिने श्रेयसला बरोबर घरी आणून कसं सोडलं? श्रेयस पण सारखं सारखं म्हणतोय की देवळात त्याने आराध्याला पाहिलं. आराध्या नसणारच ती, ऑफकोर्स नॉट. पण तिच्याबद्दल बोलताना श्रेयसमध्ये एक छान पॉझिटिव्ह बदल दिसतोय. तिच्या येण्याने जर श्रेयसच्या तब्येतीत सुधारणा होणार असेल तर त्या मुलीला शोधून काढण्यासाठी वाटेल ते करायला तयार होत आम्ही. काय प्रकरण आहे याचा? सोक्षमोक्ष लावायचा असेल तर आम्हाला पुन्हा देवळाजवळ जावंच लागेल.
आणि हे बघा, श्रेयसची काळजी करून मन खट्टू कोणीही करायचं नाही. अक्षयच्या लग्नाने आता सगळं छान होईल. काल मी थोडं हादरलो होतो, पण तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ये यशोधरा, बैस, गरम गरम खाऊन घे. नाही आई, आम्ही निघतो, जरा उशीर होतोय, ऑफिसला जायचंय आणि त्याआधी गुरुजींना पण भेटायचंय. गुरुजींना? नाही, ती काल पूजा अपूर्ण राहिली ना ग, रात्रभर आम्हाला झोप नाही लागली आहे. नाही नाही, ते विचार मनात आले, त्यांच्याशी जरा एकदा बोललं की जरा समाधान वाटेल. काय पुन्हा काही संकट यायला नको ना श्रेयसवर. यशोधरा, तू तू म्हणतेस ते बरोबर आहे. नाही, जाऊन ये, जाऊन ये तू. यशोधरा, दोन मिनिटं का, मी पण येतो. नाही अरविंद, तू नको येऊस, कारण तिथूनच आम्ही ऑफिसला पण जाऊ, महत्वाची मीटिंग पण आहे. आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्याबरोबर डिस्कस करणार आहोत. आय मीन, पूजा अपूर्ण राहिली आहे, ती कशी पूर्ण करायची. आय मीन, पुन्हा एकदा नव्याने पूजा करावी लागेल की काही दुसरा मार्ग आहे. ऑल्सो, आई म्हणाली की श्रेयसला तर बाहेर घेऊन जाणं योग्य नाही. आय थिंक शी इज राईट. तेव्हा आम्ही त्यांना रिक्वेस्टही करणार आहोत की ती पूजा आपल्याला घरात करता येईल का. आज सगळं डिस्कस करू आणि मग काय करायचं आपण तिघं मिळून ठरवू. यशोधरा, देवाच्या बाबतीत तुझ्यात झालेला बदल बघून खूप बरं वाटलंय मला. आई, तूच म्हणालीस ना, सगळे मार्ग बंद झाले की देवाकडे साकडं घालावं. मग आम्ही तेच करण्याचा प्रयत्न करतोय. तू म्हणतेस तर आम्हीही देवावर विश्वास ठेवणार होतो. आता मुलांना त्या संकटातून बाहेर काढायला आई काहीही करू शकते. आमच्या श्रेयसला बरं करण्यासाठी आम्ही पण काहीही करू शकतो. आई, काही